हसत खेळत शिकूया या मराठी यूट्यूब चॅनेलवर आपले स्वागत आहे। आज आपण अगदी 5 मिनिटात तयार होणारे हॅपी होलीचे ग्रीटिंग बनवणार आहोत। त्यासाठी आपण एक चौकोन घेऊन त्याच्यात रंगांची उधळण दाखवण्यासाठी इंटरॅक्टिव्ह मेश फिल टूलचा वापर करूया। टेक्स्ट टूल घेऊन आपल्याला हवा तो फॉन्ट निवडून आपण आता हॅपी होली हे शब्द इथे टाइप करूया। फिल टूल मधील टेक्स्चर फिल मधील एखादं असं फिल आपण सिलेक्ट करूया जे या रंगांवर उठून दिसेल। आर्टिस्टिक मीडिया टूल सिलेक्ट करून स्प्रेयर ऑप्शन वापरून फाइल लिस्ट मधून आपण एखादा डिझाइन हॅपी होली या शब्दांच्या मध्ये ड्रॉ करूया। अशाच प्रकारे आपण आर्टिस्टिक मीडिया टूल सिलेक्ट ठेवून स्प्रेयर हे ऑप्शन यूज करून त्यातील फाइल लिस्ट मधील वेगवेगळी डिझाईन्स आपण पेजवर ड्रॉ करूया। हे झाले आपले 5 मिनिटात तयार होणारे हॅपी होलीचे पोस्टर। असेच आणखी एक पोस्टर आपण आजपर्यंत जी टूल्स आपण शिकलो त्याच्यातून क्रिएट करणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये। तेव्हा पाहत रहा हसत खेळत शिकूयाचे मराठी YouTube चॅनेलवरचे व्हिडिओज। धन्यवाद।